Hi friends, welcome to back. 2-letter words and 3 letters word. First, and t, at, as, b, e, b, I, by, d, u, do, g, o, go, h, e, he, h, I, hi, if, it, in, is, me, I, my, o, no, on, off, or, so, t, to, p, up, us, we, w बोलताना व म्हणजे वरचे दात हे आपल्या होठावर येतात याप्रमाणे वी ओके. या पद्धतीने आपण मुलांकडून रीडिंग करून घ्यायची. रिपीट अगेन. न बोलताना नाकातून आवाज काढतो आणि म बोलताना फक्त होठ आपण जवळ आणतो. ओके. डिफरन्स लक्षात घ्या. at, as, b, e, b, I, by, d, u, do, g, o, go, h, e, he, h, I, hi, if, if, it, it, in, is, me, I, my, no, on, off, or, so, t, to, up, us, व बोलताना आपले वरचे दात पुढच्या होठांवर येतात. वी. ओके.